हॅलो मैत्रिणींनो, परफेक्ट डिझाईनमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण साडीला कसे गोंडे लावायचे ते सांगणार आहे. तर पहा, आपण हे साडीचा हे कलर आहे, दोन सेड आहे साडीच्या, एक काटाचा आणि एक साडीचा कलर आहे. त्याचे दोन सेटचे दोन रेशमी दोरे आणायचे आहे आणि एक गोल्डन दोरा आणायचा आहे. तर तुम्हाला मी दाखवते. तर आपल्याला लागणारे साहित्य दाखवते. तुम्हाला कैची एक लागती, टेप एक लागतो आणि पॅड एक लागतो, दोन मोठ्या सुया एक लागतात, एक गोल्डन दोरा एक लागतो आणि हे दोन कलरचे दोन रेशमी दोरे लागतात. हे पहा, हे पहा, दोन कलरचे दोन रेशमी दोरे लागतात आणि एक दोन मोठ्या सुया लागतात. हे पहा, आपण आता पदराला पॉईंट करून घेणार आहे. दोन दोन इंचवर पॉईंट करायचं आहे. हे पहा, दोन इंचचा पॉईंट अगदी सोप्या पद्धतीनं सांगणार आहे. आणि दोन कलरचे गोंडे बसवणार आहे. दोन, हे पहा, सगळे आपण दोन दोन इंचाचा पॉईंट करून घेतलेला आहे. तर चला आपण पाहूया आता. हे पहा, डबल कलरचे गोंडे करणार आहोत आपण आता. तर हे पहा, असा दोरा घ्यायचा आहे पॅडला आणि असा गुंडाळून घ्यायचा आहे. मी घेतलेलाच आहे, तुम्हाला शॅम्पल दाखवते. हे पहा, असा दोरा घ्यायचा आणि असा गुंडाळून घ्यायचा. असा एक कलरचा दोरा 60 पदर घ्यायचा आणि एक कलरचा दोरा 30 पदर घ्यायचा. असा सगळा पदरनी मोजून घ्यायचा. हे पहा, आपण घेतलेला आहे. आता हे कसं कट करायचा ते मी तुम्हाला सांगते. हे पहा, आणि आता सुईमध्ये कसं ओवणार एवढे तुम्हाला वाटेल की एवढे पदर कसे सुईमध्ये ओवायचे. तर कसे ओवायचे मी तुम्हाला ओवून दाखवते. हे पहा, आपण आता हे पूर्ण पदर पकडून घेणार आहोत. हे पहा, आता आपल्याला हे कट करून घ्यायचे. आपण कट करून घेतलेलं आहे गुंडाळलेले पदर आणि ह्याला आपण जी साबण वापरतो ना अंगाला लावायची, ती साबणीचा वापर करायचा आहे आपल्याला. तर हे पहा, आता आपण अशी थोडीशी बोटाला लावून साबण घेणार आहोत. हे पहा, हे पूर्ण पदर जमा होतात मग आपल्याला ओवायला सिंपल जातात. हे पहा, आता आपण ह्याच्यामध्ये ओवून घेणार आहोत. हे आपल्या मोठी सुई आहे, ही मोठ्या सुईमध्ये असे ओवून घ्यायचे. नाही जर हे झालं तर परत साबण घ्यायची आणि हे जमा करून घ्यायचं आणि असं ओवल्या जातं साबणीनं. पाय ओलं का, पूर्ण पदर आले. आपण फक्त साबण लावून जमा केलेलं आहे. आले आपले पूर्ण पदर. ह्या काय दोन्ही पदरचे हे पण ओवून घेतलेलं आहे आणि हे 60 पदरचं पण ओवून घेतलेलं आहे. हे 30 पदरचं पण, दोन कलर, एक 60 पदरचे आणि एक 30 पदरचे. हे पहा, झालेलं आहे आपलं दोन्ही पण. आपण हे साईडला ठेवू आणि हे गोल्डन दोऱ्याचा पण वापर करायचा आहे आपल्याला. हे पहा, अगदी सिंपल पद्धतीचं आहे, खूप साध्या आणि घरच्या घरी बनवू शकतात तुम्ही गोंडे लावायला. हे पाहतात, चला आपण करूया. हे पहा, आता कसं बनवायचं हे गोंडा. ही साडीचं कट आपण दोन दोन इंचाचं केलेलं आहे. तर आपण इथं हे पहा, असं सुई ठेवणार आहेत काटाला आणि अशी. हे पहा, हे पहा, आता आपण हे एक कलर लावलेला आहे. आता मी दुसरा कलर लावणार आहे. तर हे पहा, हे दुसरा कलर पण आपण तिथंच. हे पहा, इथं जे टाकलं आहे तिथंच हे दुसरा कलर पण टाकायचा आहे. आपण दुसरा कलर पण टाकलेला आहे आणि आता आपण हे असं बरोबर करून इथं आपण गोल्डन दोऱ्यावनी करून घेणार आहोत.
छोटा सुई मध्ये गोल्डन दोरा घेतलेला आहे। तर आता हे गोल्डन दोऱ्याने आपण हे पहा, आता याला नुसतं असं करून घ्यायचं आहे। अगदी सोप्या पद्धतीचं आहे। आणि याला फिट्ट गाठ मारून घ्यायची आहे। आणि हे आपण अगदी खेटून कट करून घ्यायचं आहे गोल्डन दोरा। हे पहा, आपण हे कट करून घेऊ शकतो। हे पहा, आपण आता असेच पूर्ण गोंडे करून घेतलेले आहेत। हे पहा, आपल्या साडीचे गोंडे तयार झालेले आहेत। पूर्ण गोंडे असेच बनवायचे आहेत। हे पहा, अगदी सोप्या पद्धतीने आहे। तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। धन्यवाद।